When love leaves scars, जेव्हा प्रीती वण सोडते, wounds speak on Good Friday, जखमा गुड फ्रायडेला बोलतात, wounds speak on Holy Saturday, जखमा पवित्र शनिवारी बोलतात, scars speak on Easter Sunday. वण ईस्टर संडेला बोलतात. Wounds would only bleed. जखमा नेहमी रक्तबंबाळ असतात. Scars makes you to believe. वण तुम्हाला विश्वास ठेवायला लावतात. Wounds say the work is in progress. जखम म्हणते की काम अजून सुरू आहे. Scars says the work is finished. वण म्हणतो काम संपलेलं आहे. We don't believe in Jesus who is still hurting today. आपण अशा येशूंवर विश्वास ठेवत नाही की ज्या येशूंना अजूनही दुखतात आणि जे जखमी आहेत. We believed in Jesus who is healed today. आपण अशा येशूंवरती विश्वास ठेवतो की जे आरोग्यवान आहेत He has come with a receipt. आणि पावती घेऊन आलेत See, I am healed. की बघ मी बरा झालो. And that receipt is his scars. आणि ती पावती मी बरा झालो याची पावती म्हणजे येशूंचे वण. This isn't just a scar story. आणि फक्त वणांची कथा नाहीये. The scars opened up the way for eternal त्या life. वणांनी अनंत काळच्या जीवनाचा मार्ग उघडा केलाय. The wounds finished the payment. जखमांनी वेतन भरलं. The scars handed us the keys to heaven. वणांनी स्वर्गाची चावी दिली. हालेलुया. Are you getting me, people? कळतंय का मी काय म्हणतोय? That's the difference between wounds and हा scars. फरक आहे जखमांमध्ये आणि वणांमध्ये. When Thomas doubted Jesus, थोमाने जेव्हा येशूंवर शंका घेतली, Jesus did not thunder against him. येशू काही गरजले नाहीत, बरसले नाहीत He त्याच्यावर. said, just see my scars. येशू त्याला फक्त म्हणाले माझे वण बघ. Because scars are the final proof. कारण वण शेवटचा पुरावा आहे. उठलोय. The scars show that I have died. वण दाखवतात मी मेलो होतो. The scars show that I am alive. वण दाखवतात मी जिवंत आहे. Scars shows that he still loves us. वण दाखवतात की त्याचं अजूनही आपल्यावर प्रेम आहे. Scars shows that he will go to any length to save you. वण दाखवतात की तो कुठल्याही पराकाष्ठेला जाऊन तुला तारणार आहे. That is scars. त्याला म्हणतात वण. Scars shows that he is powerful. वण दाखवतात, वण म्हणतात की तो सामर्थ्यवान आहे. Scars shows that he is powerful than death. वण दाखवतात की मृत्यूपेक्षाही तो सामर्थ्यवान आहे. Scars shows he is powerful than the grave. वण दाखवतात की तो कबरेपेक्षाही सामर्थ्यवान आहे. ओ हालेलुया, आमेन. That's why Sunday is a scars day. आणि म्हणून हा रविवार वणांचा रविवार आहे. That's why you need to rejoice. म्हणून तुम्ही आनंद केला Because the पाहिजे. wounds turned into scars. कारण जखमा वणात बदलल्या When wounds turn into scars, आणि जेव्हा जखमा वणात बदलतात it is called resurrection. त्याला पुनरुत्थान म्हणतात. Jesus was alive, येशू जिवंत होते, but he still carried the marks. पण ते वण येशूंवर तरी होते, But he didn't carry the wounds. पण जखमा नव्हत्या. He said, I will not carry the wounds. तो म्हणाला मी जखमा घेऊन नाही जाणार त्याच्या Otherwise, you will think it is Good Friday. नाहीतर तुम्हाला परत आणि वाटायचं आज गुड फ्रायडेच आहे. But I will carry the scars वण घेऊन जातो. that you will know जखमा भरल्या तुम्हाला कळावं that I have conquered death. की मी मृत्यूवर विजय घेतलेला आहे. आरोग्य मला मिळालं ते तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. The wounds silenced hell. जखमांनी नरकाला शांत The केलं. scars welcomed us to heaven. वणांनी आपलं स्वागत स्वर्गात केलं. The wounds broke sin. जखमांनी पाप तोडले. The scars built up hope. वणांनी आशा बांधल्या. The scars give me hope. वण मला आशा देतात. Scars give me power. वण मला सामर्थ्य देतात. Scars let me know that I am on my way to heaven. वण मला समजावून सांगतात की मी स्वर्गाच्या रस्त्यावर आहे. I shall not be moved. I am on my way to heaven. When life cuts you, जीवन जेव्हा तुम्हाला कापतं, hold on, थांबा थांबा because थांबा, कारण that wound one day will become a ती scar. जखम एके दिवशी वणात बदलणार आहे. The day wounds will see the scar. ज्या दिवशी जखमा वणांना पाहतील, You have a powerful testimony. एक सामर्थ्यवान साक्ष You तुमच्या have a जीवनात powerful आहे. witness. एक सामर्थ्यवान साक्ष तुमच्या जीवनात आहे. Because कारण you say Jesus has won, तुम्ही म्हणाल येशू जिंकलेला and आहे I still stand. आणि मी अजूनही उभा आहे. When the scars remain, जेव्हा वण राहतात, your life remains. जीवन राहतं. Jesus gave a funeral to death. येशूंनी मृत्यूची मयत केली आहे. Amen. आमेन, Have you ever आमेन. seen? कधी पाहिलंय, कधी ऐकलंय असं? Why did Jesus keep the scars? येशूंनी का ते वण ठेवले? Because the scars are receipt for कारण you. ते वण म्हणजे पावती आहेत. Proof that the battle is over. एक पुरावा आहे की युद्ध संपलेलं आहे. Wound shows that the battle is still going on. जखमा दाखवतात की अजून युद्ध चालू आहे. But scars shows the battle is over. परंतु वण दाखवतात की युद्ध संपलेलं आहे And love has won. आणि प्रीती जिंकलेली आहे. See, scars are heaven's medals. वण म्हणजे स्वर्गातील मेडल आहेत. Because they shout louder than your wounds. कारण तुमच्या जखमांपेक्षा जोरात ते वण ओरडतायत. They say you are forgiven. ते म्हणतायत
की तुला क्षमा झाली. You are free. ते वण म्हणतात ओढून, तुला क्षमा झाली, तू मोकळा झालाय, You are mine. तू माझा आहेस, I have loved you forever. मी कायमचं तुझ्यावर प्रेम केलंय. Every scar on Jesus shows one thing. येशूंवरचा प्रत्येक वण एकच गोष्ट दाखवतो I am the doorway for you. की तुझा दरवाजा मी आहे. From death to life. मृत्यूतून जीवनाकडे, From wounds to scars. जखमांकडून वणांकडे तुझं दार मी आहे. That's why God says, म्हणून ते बोला, I have carved your name on the palm of my hand. तुझं नाव मी माझ्या हातात तळहातावर कोरलंय. Your name is written where the nails went in. आणि जिथे खिळे आत गेले होते तिथेच तुझं नाव मी कोरलंय, Not anywhere else. आणि कुठे नाही. Where I received the nails, जिथे मला खिळे होते खिळे, there I carved your name. तिथेच तुझं नाव मी कोरलंय. Love always wears its scars like a crown on the head. प्रीती नेहमी पडलेल्या वणांना मुकुटासारखं घालून फिरते, Because they are reminders of pain. कारण ते वण त्या वेदनेचं स्मरण They are देतात. reminders of his endless love. ते वण त्याच्या अनंत प्रेमाचं प्रतीक आहे. They are declarations of his purpose for mankind. ते वण मनुष्य जातीसाठीचा त्याचा जो संकल्प आहे त्याची घोषणा आहे. Scars are proof वण पुरावा आहे that love had indeed bled for you. की प्रीती नक्की तुझ्यासाठी रक्तबंबाळ झाली, But yet love did not break. तरी प्रीती तुटली नाही. How? कशी? See the scars. वण बघा, वण बघा. Wounds have limitations. जखमांना मर्यादा आहेत, Scars are for eternity. वण अनंत काळचे आहेत. Wounds stay from Good Friday to Holy Saturday. जखमा उत्तम शुक्रवार पासून पवित्र शनिवार पर्यंत राहतात, But scars stay from Easter to eternity. वण ईस्टरच्या रविवार पासून अनंत काळापर्यंत Even राहतात. in heaven, when you go, you will see the scars of Christ. स्वर्गातही तुम्हाला गेल्यानंतर ख्रिस्ताचे वण दिसतील, But not wounds. But जखमा scars. नाही दिसणार, वण दिसतील. Wounds are showing that you have suffered. जखमा काय दाखवतात? जखमा दाखवतात की तुला त्रास झालाय. But scars show that you have conquered. वण दाखवतात तू त्रासात न जाऊन विजय घेतलायस. Amen. आमेन. There will be a pain day. वेदनेचा दिवस असणार आहे, But there will be a scars day which will run for eternity. पण वणांचाही दिवस येणार आहे जो कायमचा राहणार आहे. Say, आमेन. that's why Jesus said, म्हणून येशू I म्हणाले was dead. मी मेलो He होतो. didn't say, I am dead. येशू असं नाही म्हणाले मी मेलेलो I आहे, was dead, मी मेलो होतो, but now I'm alive. आता मी जिवंत आहे. In other words, दुसऱ्या शब्दात wounds are gone. जखमा गेल्या, Scars are with me. वण अजून आहे, Because that is my love for you. कारण ते वण म्हणजे माझं तुमच्यावरचं प्रेम आहे. Praise God. आमेन. In heaven also he carries the scars. स्वर्गामध्येही तो वण घेऊन आहे That for all eternity, की अनंत काळापर्यंत whenever he will shake our hand, जेव्हा केव्हा आपण येशूंशी जाऊन हात मिळवू whenever we'll speak to him, आणि येशूंशी बोलू, his hands can be seen. त्याचे हात दिसतील आपल्याला And we know आणि कळेल आपल्याला his love is forever. त्याचं प्रेम कायमचं आहे, कारण हेच ते वण आहेत ना. Stripes were just wounds, फटके फक्त जखमा होत्या, but they became weapons after it became scars. पण वण बनल्यानंतर त्या जखमा हत्यार झाल्या. Today, आज when I say devil, leave in Jesus' name, जेव्हा मी म्हणतो, दर शनिवारी म्हणतो किंवा म्हणतो सैताना सट येशूंच्या नावात, it is the scars that is giving me power. ते वण मला सामर्थ्य देतात, Because they are the tools for my healing. कारण ते वण माझ्या आरोग्याचं हत्यार आहे. Scars are proof that he really took away my sins. वण पुरावा आहे की त्यांनी खरोखर माझं पाप नेलं. Scars are proof that his love never ends. वण पुरावा आहे की त्याचं प्रेम कधी संपत नाही. Today scars have become a song for me. आज त्याचे वण माझ्यासाठी गीत झाले आहे. His love has become real for me. आज त्याचं प्रेम माझ्यासाठी खरं झालंय. Every time I see his hands and his feet and his side, ज्या दरवेळेला त्याचे हात पाय आणि त्याची बाजू मी पाहतो, my head bows down to him. माझं डोकं नमतं. And as long as his scars stay on his hand, that long your salvation stays with you. आणि जोवर त्याच्या तळहातांवर ते वण आहेत, तोवर तुझं तारण तुझ्या सोबत आहे. In heaven, angels don't have scars. स्वर्गात देवदूतांना वण नाहीयेत. In heaven, even Paul does not have scars. स्वर्गात पॉललाही वण नाहीयेत.
Paul says, I've got the marks of Christ. पॉल म्हणतो माझ्यावर ख्रिस्ताचे But वण he आहे. stayed with him only till death. पण मृत्यूपर्यंतच ते वण त्याच्या सोबत राहिले. Today he has no scars. आज पॉलवर वण नाहीये. Angels don't have scars. देवदूतांवर वण नाहीये. Only one person in heaven carried the scars. स्वर्गातल्या एका व्यक्तीकडेच अजूनही वण आहेत. That is the Lord Jesus तो Christ. आपला प्रभू येशू ख्रिस्त आहे. You didn't do anything to earn this crown. तुम्ही काही नाही केलेलं. हा मुकुट तुम्ही कमवलेला नाहीये. How did you get this crown? कसा मिळाला तुम्हाला हा? Did you work for it? काम केलं तुम्ही त्याच्यासाठी? Did you wage a war? युद्ध करून आलात का? Did you destroy any king? काही कुठला राजा वगैरे? No. नाही. You just sat here, इथे बसला, heard the word, वचन ऐकलं, I gave you the crown. मी तुम्हाला मुकुट दिलं. You didn't earn this crown by your strength. तुम्ही तुमच्या शक्तीनं कमवलेला नाही. Jesus earned it by his blood. येशूंनी त्याच्या रक्ताने कमवलाय. You didn't buy it with your good deeds. तुम्ही तुमच्या चांगल्या कर्मांनी कमवलेला नाही. He bought it with his blood and resurrection. त्याने रक्ताने आणि पुनरुत्थानाने तुला दिलाय. The crown is yours. मुकुट तुझा आहे. Wear it with joy for a moment. आनंदाने एक क्षण घाल. We raise them up. आपण ते मुकुट उंच करतोय We declare together. आणि एकत्र घोषित करतोय. This crown belongs to you, my Lord and Savior Jesus Christ. हा मुकुट तुझा आहे, माझा प्रभू आणि तारणारा येशू. And we worship you. आणि आम्ही तुझी आराधना करतो. And we touch your scars. आणि तुझ्या मनांना हात लावतो. And we say, आणि म्हणतो, my Lord माझा प्रभू, and my God. माझ्या प्रभू, माझ्या देवा. Praise God. देवाला Give a धन्यवाद. mighty clap to Jesus. एक जोरात येशूसाठी टाळी वाजवा. Praise God. देवाला धन्यवाद. Amen. आमेन.